शुक्रवार को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रमुख शरद पवार इनके मुंबई स्थित निवास स्थान के सामने कुछ एसटी कर्मचारियों ने आंदोलन कर हमला किया। इस घटना के बाद से महाराष्ट्र की राजनीति गर्मा गई है। राष्ट्रवादी कांग्रेस की ओर से पूरे महाराष्ट्र में इस घटना का निषेध किया जा रहा है। नागपुर में राष्ट्रवादी कांग्रेस नागपुर शहर की ओर से महल स्थित गांधी पुतले के पास नगर सेविका आभा पांडे और अनिल अहिरकर की उपस्थिति में मूक आंदोलन कर घटना का निषेध किया गया। आमच्या नेत्यावरती झालेला अन्याय कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सहन करणार नाही। या पुढील काळामध्ये या भारतीय जनता पार्टीचे भाडोत्री गुंड यांचे भाडोत्री एजंट आणि भारतीय जनता पार्टी नेत्यांबद्दल काय बोलायचं, यांचा तर इतिहासच आहे। यांच्या धमक नाही समोर हल्ला करायची। महाभारताच्या लढाईमध्ये जेव्हा भीष्माला मारता येत नव्हतं तेव्हा शिखंडीला पुढे केलं आणि शिखंडीला पुढे करून भीष्माची हत्या केली। हे शिखंडीची औलाद आहे। विरोधी पक्षाच्या सत्या ठिकाणी बसलेल्या या शिखंड्यांचा येणाऱ्या काळामध्ये बंदोबस्त करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता निश्चितपणे या ठिकाणी करेल। मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्याच्या झालेला भ्याड हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तत्परतेने याच रीतीनं मैदानात येण्याची भूमिका पार पाडावी अशी सर्वांना विनंती करतो। बघा, आंदोलनाच्या मागचं कारण हे आहे की काल जे शरद पवार साहेबांच्या घरी जे भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध नोंदविण्याकरता आम्ही सगळे इथे बसलेलो आहोत। आम्ही सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालणारे लोक आहोत, म्हणूनच आम्ही मूक प्रदर्शन करून आम्ही ते विरोध नोंदवत आहोत। कारण कुठे ना कुठे काल जी घटना घडली त्या घटनेमुळे महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांची हत्या करण्याचा प्रयत्न ज्या लोकांनी केला त्याच्या मागचं मास्टर माइंड कोण आणि त्या मास्टर माइंडवर कठोर शिक्षा झाली पाहिजे हे नोंदविण्याकरता आम्ही इथे सगळे बसलेलो आहोत। हीच आमची मागणी आहे की ज्यांनी आंदोलनाला हायजॅक केलं आणि हायजॅक करून कालचा जो हल्ला करण्याचा प्रयत्न ज्याच्या मागचे जे मास्टर माइंड होते त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळे आज इथे विरोध नोंदविण्याकरता निषेध नोंदविण्याकरता व त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्याकरता आम्ही इथे एकत्रित झालो आहोत। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहन के साथ अभिषेक पानसी, BCN न्यूज, नागपूर।